स्वर्गीय मितेश रवींद्र जोशी यांच्या स्मरणार्थ व रविशेठ जोशी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते रविवारी झाले. या शिबिराला भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर आणि तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत यांनी भेट देत हा उपक्रम राबविल्याबद्दल आयोजकांचे आभार मानले. स्वर्गीय मितेश रवींद्र जोशी यांच्या स्मरणार्थ रविशेठ जोशी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने व वाशी MGM हॉस्पिटलच्या सहकार्याने कामोठे येथील सेक्टर 35 येथील श्री गणेश मंदिरात महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात जनरल तपासणी, दंत तपासणी, डोळे तपासणी व मोफत चष्मे वाटप करण्यात आले. हाडांच्या आजाराची तपासणी, स्त्रीरोग तपासणी, रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी, ECG तपासणी करण्यात आली. तसेच रक्तदान शिबिरही आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी पनवेल महापालिकेचे नगरसेवक अनिल भगत, नितीन पाटील, दिलीप पाटील, विकास घरत, विजय चिपळेकर, डॉक्टर अरुणकुमार भगत, नगरसेविका कुसुम म्हात्रे, नगरसेविका अरुणा भगत, कामोठे शहर अध्यक्ष रवींद्र जोशी, भाजप नेते भाऊ भगत, KK म्हात्रे, रवी गोवारी, भाजप OBC मोर्चा रायगड जिल्हा अध्यक्ष राजेश गायकर, भाजप नेते भाऊ भगत, KK म्हात्रे, रवी गोवारी, प्रभाग अध्यक्ष चंद्रकांत कडू, दशरथ जगताप यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. श्री मितेश रवींद्र जोशी यांच्या स्मरणार्थ रविशेठ जोशी चॅरिटेबल ट्रस्ट यांनी MGM हॉस्पिटलच्या मत्तीनं आज इथे एक भव्य असं मोफत महाआरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. सुरुवातीलाच या भव्य दिव्य अशा आरोग्य शिबिराचं, महाआरोग्य शिबिराचं आणि रक्तदान शिबिराचं उद्घाटन झालं आहे असं मी जाहीर करतो. मित्रांनो, रवी जोशी हे अतिशय धाडशी, सतत काम करणारे, दुसऱ्याच्या मुक्तीला धावून जाणारे असे प्रमुख नेते आहेत. दुर्दैवानं अगदी त्यांच्या घरामध्ये अतिशय वाईट घटना झाली. काळानं त्यांच्या चिरंजीव मितेश जोशी तरुण कडकदार असे नायक या वयामध्ये त्यांच्यापासून काळानं हिरावून नेले आणि त्याच्यानंतर ते आता समाजसेवेमध्ये उलट जास्त रमायला लागलेत असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीनं त्यांच्या मितेश जोशी यांच्या स्मरणार्थ आज त्यांनी हा आणखीन एक चांगला कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. भव्य असं हे रक्तदान शिबिर आणि महाआरोग्य शिबिर आयोजित केलं. इथं रक्तदाब, मधुमेह याच्यावरती, दातांवरती, हाडांवरती, त्याचबरोबर डोळे तपासणी, विविध प्रकारचे असे ECG वगैरे सर्व प्रकारचे असे रोगावरती निदान करणं आणि त्याच्यावर औषध देणं अशा प्रकारचं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. कामठेकरांच्या दृष्टीनं हे अतिशय मोठी अशी भव्य दिव्य अशी सोयी त्यांनी करून दिलेल्या आहे. मधल्या करोनाच्या काळामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम होत नव्हते, पण आता एक मोठ्या प्रमाणामध्ये एक मंडप घालून मोठं असं त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी रविशेठ जोशी त्यांच्या सर्व सहकार्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो.